नमस्कार वीकेबी मराठीच्या महाराष्ट्र सुपरफास्ट मध्ये मी पूजा प्रधान आपले स्वागत करते आहे. चला तर घेऊया महाराष्ट्रातील बातम्यांचा वेगवान आढावा. नागपूर शहरातील सदर उड्डाणपुलावर पुन्हा एकदा दुचाकी स्वाराचा अपघात झाल्याची घटना उघडकीस आली आहे. या पुलावरून पडून तरुणाचा मृत्यू झाल्याची नुकतीच ही दुसरी घटना असून सुरक्षा भिंतीला धडकून दुचाकीस्वार थेट खाली पडला असल्याचे सांगण्यात येत आहे. नागपूर झोन 3 DCP लोहित मतानी यांनी सांगितले की ढाब्यावर किंवा हॉटेलमध्ये ग्राहकांना दारू दिली जात असेल तर तो कायदेशीर गुन्हा आहे. हॉटेल रेस्टॉरंट किंवा ढाब्यावर ग्राहक दारू पिताना दिसल्यास कारवाई केली जाईल, ज्याने त्यांचा परवाना रद्द केला जाईल. नमस्ते, मैं लोहित मतानी, DCP झोन 3 नागपूर सिटी. मैं ये बताना चाहता हूँ कि अगर कोई भी होटल में, ढाबे में या फिर ठेले के ऊपर अगर कोई भी कस्टमर या तो खुद से शराब लाकर पीते हैं या फिर होटल ढाबे का ओनर उनको शराब पिलाता है तो ये महाराष्ट्र प्रोहिबिशन एक्ट के अंदर गुनाह है. ये अलाउड नहीं है. केवल लाइसेंस ओनर बार वाले ही शराब पिला सकते हैं या फिर शराब खरीद कर कस्टमर अपने घर पर शराब पी सकता है. तो अगर कोई भी कस्टमर अगर किसी होटल में, ढाबे में या फिर ठेले पर शराब पीता है तो कस्टमर पर तो गुनाह दाखिल होगा ही होगा, लेकिन जो उनको पहुंचा रहा है, जो उस जगह के मालिक हैं, उन पर भी गुनाह दाखिल होगा और उसके बाद उनका लाइसेंस कैंसिलेशन की भी कार्रवाई की जा सकती है और उनको अपनी ढाबा या होटल बंद करने के आदेश भी दिए जा सकते हैं. इसलिए मैं अनुरोध करूँगा कि कोई भी होटल वाले, रेस्टोरेंट वाले या ठेले वाले अपने जगह पर किसी को शराब पीने ना दें और शराब पहुँचाए भी नहीं. संपूर्ण जगाला मानवतेचा संदेश देणाऱ्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या 53 पुण्यतिथी महोत्सवानिमित्त गुरुकुंज मोझरी इथे कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या दरम्यान हजारो गुरुभक्तांनी मौन धारण करून तुकडोजी महाराजांना श्रद्धांजली अर्पण केली. अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळाच्या मार्फत महाराजांची मौन श्रद्धांजलीचा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील झाला. खरं मागच्या 2 वर्षांमध्ये अजिबातच आम्ही काही करू नाही शकलो, पण आज या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल, सोशल डिस्टन्सिंग असो किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी असो, सॅनिटायझेशन असो, या सगळ्या गोष्टींचं पालन केलं आणि मौन श्रद्धांजलीचा कार्यक्रम. आम्हाला अपेक्षा नव्हती की एवढे मंडळी येतील, पण भरपूर सारे भाविक या ठिकाणी आले आणि शांततेत महाराजांच्या ह्या मौन श्रद्धांजलीचा कार्यक्रम अतिशय शांतपणे पार पडला. महाराजांनी सर्वधर्म संभाव या ठिकाणी जो शिकवलेला आहे, बंधुभाव जो शिकवलेला आहे, त्याचा प्रचार प्रसार या ठिकाणी अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळाच्या मार्फत सातत्याने होतो आणि मौन श्रद्धांजली हे एक भेटायचं किंवा कृतज्ञता व्यक्त करायचं हे एक स्थान असतं, तो एक वेळ असतो आणि त्या अनुषंगानं या सगळ्या गोष्टी इथे शांतीपूर्ण झाल्या. अनैतिक संबंधातून एका तरुणाची रविवारी उशिरा रात्री हत्या करण्यात आली. ही घटना वल्ली येथील WCL कॉलनीची असून घटनेमुळे संपूर्ण कॉलनीत खळबळ उडाली आहे. NCBचे समीर वानखेडे प्रकरणी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यासोबत आपण चर्चा करणार असून वानखेडेंविरोधात तशी तक्रार आलीच व पुरावे मिळाले तर कारवाई नक्कीच होणार असे बयान महाराष्ट्राचे गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांनी दिलं. सावनेर पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या धापेवाडा येथील अवैध डान्स बारवर सावनेर पोलिसांनी छापा टाकून बारचे 8 कर्मचारी व 5 बारबालांना आपल्या ताब्यात घेतले. सोबतच या बारमधून पोलिसांनी रोख रकमेसह जवळपास 25,000 साहित्य जप्त केले. नंदनवन परिसरात रविवारी रात्री 2 गटात तुफान हाणामारी झाली. दुचाकी वाहनावरून सुरू झालेल्या या वादाचं रूपांतर एकमेकांवर हल्ला करण्यात झालं. या हल्ल्यात 4 लोक जखमी झाले असून एकाची प्रकृती गंभीर असल्याचं सांगण्यात येत आहे. मेडिकलमधील रुग्णांना दररोज भाजीपोळी आणि वरण भात असा आहार मिळतो, मात्र दिवाळीच्या पार्श्वभूमीवर घरोघरी सण साजरा होत असताना उपचाराधीन रुग्णांना साध्या आहारावरच समाधान मानावे लागते. त्यामुळेच यंदा लक्ष्मीपूजनाच्या दिवशी रुग्णालयातील रुग्णांना व्हेज पुलाव, शेवयांची खीर यासोबतच मिष्ठान भोजन मिळणार आहे. जिल्ह्यातील ग्रामपंचायतीतील स्ट्रीट लाईटचे विद्युत कनेक्शन कापणे बंद करा व ग्रामपंचायतीचे थकबाकी महावितरणने ताबडतोब भरावी. तसेच प्रधानमंत्री आवास योजनेतील प्रपत्र ड च्या अपात्र यादीचे फेरसंरेक्षण करावे व वंचित लाभार्थी प्रपत्र ड मध्ये समाविष्ट करावे. या मागण्यांसाठी वर्धा जिल्हा सरपंच संघटनेतर्फे जिल्हा परिषदेसमोर ठिय्या आंदोलन करण्यात आले.
त्या पाच मागण्या घेऊन आम्ही आंदोलनाला बसणार आहे. त्या रास्त आहेत, कारण जसे आता आमच्या संघटनेच्या अध्यक्षांनी आपल्याला सांगितलं आहे की आय सी आय बँकेचा जो विषय आहे तो पण सांगितला आहे, आणि टॅक्सचा जो विषय आहे तो पण सांगितला आहे. आता याच्या आधी जिल्हा परिषद भरत होती 2018 टॅक्स, आणि त्याच्यानंतर अचानक ह्या राज्य सरकारने काय म्हणते असे आदेश काढले की हा टॅक्स आम्ही भरणार नाही. मी राज्य सरकारचा निषेध करते, कारण वरचेवर काय म्हणते जी आर आमच्यावर काय म्हणते लादले जातात. कधी म्हणतात एस बी आय बँकेत खाते उघडा, कधी म्हणतात आय सी आयमध्ये, कधी म्हणतात एच डी एफ सीमध्ये. म्हणजे आमची ग्रामपंचायत एक स्वायत्त संस्था, आम्हाला सरपंच म्हणून ते अधिकार आहे आमचे निर्णय घ्यायचे. ते अधिकार आम्हाला कुठेतरी डावलले गेले आणि आम्हाला दाबण्याचा प्रयत्न करत आहे, आणि कोणतेच प्रतिनिधी काम ते ह्या बाबतीमध्ये बोलायला तयार नाही आहे. म्हणून आम्हाला हा पवित्रा घ्यायला लागला की या आंदोलनाचा, आणि याच्या तर आम्हाला मागण्या मान्य झाल्या नाही, तरी पण आम्ही या बाबतीमध्ये ठाम राहणार आहे. आणि पूर्ण संघटना जो निर्णय घेतला आम्ही त्या निर्णयावर ठाम राहणार आहे. जरी आमच्या मागण्या मान्य झाल्या किंवा होईल की नाही मी हे सांगू शकत नाही. याच्यानंतर काय निष्पक्ष निघेल आता संध्याकाळपर्यंत माहीत पडेल, त्यानंतर मी तुम्हाला काय म्हणते याबद्दल आमचं मत प्रगत करू. पण आम्ही ह्या सगळ्या विषयावर ठाम राहण्यास माझं एवढंच म्हणतो, म्हणून मी ह्या नाकर्ते राज्य सरकारचा निषेध करतो. राष्ट्रवादीचे नेते नवाब मलिक यांनी एनसीबी अधिकारी समीर वानखेडे यांच्यावर आणखी एक आरोप केला असून मला एनसीबीच्याच एका अधिकाऱ्याने पत्र दिलं असून त्यात समीर वानखेडेंच्या 26 फ्रॉड केसेसचा उल्लेख केल्याचं सांगितलंय. तसेच या संपूर्ण प्रकरणाची चौकशी व्हावी अशी मागणी केली. लोका सांगताय की नवाब मलिक माझ्या निजी जीवनात जातात, काही लोक त्याच्यावर चर्चा करतात, पण मी निजी जीवनात कुणाचं जात नाही. पण हे बोगस फर्जीवाडा सर्टिफिकेटच्या बाबतीत सर्वांच्या माहिती दिल्याशिवाय हे सबमिट होणार नाही. पण हे जे एक निजतेचा प्रश्न लोक उपस्थित करत आहेत प्रायव्हेट लाईफच्या, मी आपल्याला माहिती देऊ इच्छितो. समीर वाडकरनी मुंबई पोलिसला पत्र दिला होता की नवाब मलिक यांची कन्या निलोफर मलिक यांचे कॉल डिटेल रेकॉर्ड मला हवे. निश्चित रूपाने ती कुठलीही क्रिमिनल नाही, त्याच्या जीवनात तो कोणाशी बोलतो काय कोणाशी त्याचे संबंध आहे हे माहिती काढण्याचे अधिकार कोणाचे नाही. वेळ झाली का छोट्याशा ब्रेकची, भेटूया ब्रेक नंतर. लव यू दीपिका, बाय. सब जानना चाहते हैं मेरा फेवरेट कलर, मेरा फेवरेट डेस्टिनेशन, मेरी फेवरेट डिश, पर कोई ये नहीं पूछता कि फेवरेट डिश मैं बनाती कैसे हूँ. अरे यार, जिसे टेस्टी खाना पसंद है वो अच्छे टेस्ट तक पहुंच ही जाता है. सुरुचि मसाले, खाने में हो रुचि तो घर लाइए सुरुचि. अपने सपनों की उड़ान भरने की इच्छा तो हर किसी की होती है, पर पंख भी तो मजबूत होने चाहिए. Flywheel Aviation Academy एक ऐसा इंस्टीट्यूट है जहां पर एयरलाइंस एंड एयरपोर्ट हॉस्पिटैलिटी और टूरिज्म मैनेजमेंट, साथ ही यहां कैंपस इंटरव्यू, गाइडेंस बाय इंडस्ट्री एक्सपर्ट, प्रैक्टिकल ट्रेनिंग एट एयरपोर्ट, एक्सपर्ट फैकल्टी, पर्सनल ग्रूमिंग जैसे कई सारे बेनिफिट्स आप पा सकते हैं. Flywheel Aviation Academy, 1 degree 3 job opportunities. Flywheel Aviation Academy gives you a degree or diploma with a job. Flywheel Aviation Academy, 365 Gandhinagar, LAD College Square, beside Karnataka बँक नागपूर. ब्रेक नंतर आपले स्वागत आहे. कोकणातील वादळग्रस्तांना मोबदला मिळत नाहीये, शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे मिळत नाहीये, आरोग्य विभाग घोटाळा, महिलांवर अत्याचार असे सगळे गहन विषय असताना त्यावर भाष्य न करता एनसीबी सारख्या स्वायत्त संस्थेतील अधिकाऱ्याला त्याच्या जातीवरून टार्गेट करणाऱ्या लोकांचा मी धिक्कार करते असे मत भाजप प्रदेश उपाध्यक्ष चित्र वाघ यांनी मांडलं. सर्वज्ञानी जनाब संजय राऊत, तुम्हाला समीर वानखेडे हे अधिकारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अनुयायी नसून ते मुसलमान आहेत असं सांगणाऱ्यांची पाठराखण करायची एवढी घाई का लागली आहे? महाराष्ट्रात बरेच महत्वाचे प्रश्न आहेत, जसे कोकणातील वादळग्रस्तांना अजून मोबदला मिळाला नाहीये, मराठवाड्यामध्ये अतिवृष्टीने बेजार झालेल्या शेतकऱ्यांना मोबदला मिळाला नाही, शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे मिळाले नाही, एमपीएससीच्या विद्यार्थ्यांचं भविष्य अंधारात ढकलायचं काम चालू आहे, आरोग्य विभागात घोटाळा चालू आहे, रोज रोज राज्यातील महिला मुलींवरती लैंगिक अत्याचार होत आहेत, यावर आपल्याला भाष्य करायचं नाहीये. पण एनसीबी सारख्या स्वायत्त संस्थेतील एखाद्या अधिकाऱ्याला त्याच्या जातीवरनं त्याच्यावरती पर्सनल अटॅक करून त्याच्या कामावर फक्त दबाव आणायचा आहे. नगरमध्ये हिंदुस्तान द्रोही लोकांनी पाकिस्तानच्या विजयाच्या घोषणा दिल्या, त्याला विरोध करणाऱ्यांची डोकी फोडण्यात आली, आणि ज्यांनी विरोध केला
त्यांच्यावरच तुमच्या यंत्रणांनी कारवाई केली यावरही तुम्हाला भाष्य करायचं नाही, कारण जनाब राऊत आपल्याला नवाब मलिकांच्या नजरेतून हिंदुस्थान बघायचंय. आणि म्हणून न्यायालयीन प्रकरणावर अशा गलिच्छ पद्धतीने दबाव आणण्याच्या या प्रयत्नांचा मी धिक्कार करते, मी निषेध करते. नवी मुंबईतील नेरूळ गावच्या समोर झोपडपट्टीवर महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने बुलडोझर चालवला असून झोपडीत झोपलेला एक व्यक्तीचा जीव गेला आहे. कोणतीही पूर्व सूचना न देता पालिकेच्या अधिकाऱ्यांनी थेट बुलडोझर चालवल्याने एका व्यक्तीचा नाहक जीव गेला असून याबाबत आपल्याला पालिका अधिकाऱ्यांनी तक्रार न करण्याचेही सांगितले असल्याचे मृतच्या नातेवाईकांनी सांगितले. ते कामगार त्यांचे आले आणि डायरेक्ट झोपड्यावर त्यांनी जेसीपी लावून मोडणे चालू केली त्यांनी. आणि आमचा एक नातेवाईक ज्या झोपडीमध्ये झोपून होता तो पोलिसांनी काही त्यांना बघितलं नाही. ज्यावेळेस एक बाई त्यांना सांगत होती की या झोपडीमध्ये एक माणूस झोपलेला आहे, तर पोलिसांनी त्या बाईला बाजूला करून डायरेक्ट त्याच्या अंगावरून जेसीपी घातलेली आहे. कोण माणूस होता तो? तो आमचा नातेवाईक भीमराव गजभार म्हणून त्यांचं नाव आहे. हो, इथे ते 17-18 वर्षापासून आम्ही सर्वजण इथेच राहतो. पुणे पोलिसांच्या केसमध्ये फरार असलेला किरण गोसावी हा याच वर्षी 2 महिने ठाण्याच्या वाघबे येथे आदर सोसायटीमध्ये राहत होता. त्याच्यासोबत बॉडीगार्ड प्रभाकर आणि एक महिला राहत असून एक इनोव्हा गाडी किरण गोसावी, ती महिला आणि प्रभाकर यांना न्यायला यायची आणि ते रात्री उशिरा घरी यायचे अशी माहिती आधार सोसायटीच्या सुरक्षा रक्षकाने दिली. एक प्रभाकर करके बॉडीगार्ड था, एक मॅडम राहते, बस 3 जण रूम में राहते. भाड़े से साल भर से थे मगर वो 2 महीना पहले बाहर से आए हैं, 2 महीना यहाँ रहे और उसके बाद गणपति में 5वां गणपति को निकल गए. ये चीज़ मैं नहीं देखा कि कौन आया, क्योंकि दिन में कोई मिलने के लिए आता ही नहीं था. जो भी आया होगा रात को आया होगा वो चीज़ मुझे मालूम है. इनोवा गाड़ी से जाते थे, उस पर पुलिस लिखा हुआ रहता था और सिर्फ दिन में जाते थे, दिन में रिटर्न नहीं आते थे, रात को ही आते थे. नहीं, सिर्फ एक दिन बातचीत हुआ था चेक के लिए. जो मेरा कुरियर आने वाला है चेक का, वो तुम रिसीव कर लेना. वो भी चेयरमैन के मार्फत से चेयरमैन को फ़ोन किए, चेयरमैन हमको बोला तुम्हें रिसीव करके टेबल पे ही रखा, वो आके लेके चला. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने वीज बिल थकवल्यामुळे कल्याण पश्चिमेतील पत्री पूल बायपास ते दुर्गाडी किल्ला गोविंदवाडी रस्त्यावरील पथदिवे बंद करण्यात आल्यामुळे परिसरातील लोकांना व वाहन चालकांना धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे हे पथदिवे सुरू करण्याची काँग्रेस अल्पसंख्याक विभागाच्या कार्यकर्त्यांनी निषेध व्यक्त करत आंदोलन केले. असं होतं, मी गेल्या 8 तारखेला एक आंदोलन, रस्ता रोको आंदोलन केलं होतं. त्या आंदोलनाच्या संदर्भामध्ये हे होतं की रस्त्याचे खड्डे बिड्डे फार मोठे पडलेले होते, तर MSRDC ने ते रस्ता तर तो केला, पण मी त्यांना हे पण सांगितलं होतं की रस्त्याची जी लाईट स्ट्रीट लाईट आहे ती स्ट्रीट लाईट तुम्ही लवकरात लवकर चालू करा. तर त्याचे बोराडे म्हणून एक इंजिनियर आहेत, त्यांचे जे माझं 4 दिवस पहिलं बोलणं झालं, ते बोलले की 1,59,45 लाख यांनी सांगितलं आता जो बिल थक बाकी आहे तो बिल आम्ही आता आज ते लोक चेक देणार आहे. जर त्यांनी चेक नाही दिला तर हे आंदोलन फार मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे आणि हा रस्ता आम्ही पूर्णपणे जाम करू, बंद करू. मग याच्यासाठी पोलीस प्रशासन आमच्यावरती गुन्हे दाखल करू द्या, आम्हाला जेलमध्ये भरू द्या. हे आत्ता पण आमचं जेल भरू आंदोलन त्याच्यासाठीच आहे. आणि जर हे स्ट्रीट लाईट 8 दिवसाच्या आतमध्ये चालू नाही झाली तर आम्ही याच्यावरती फार मोठं आंदोलन करणार आणि हा संपूर्ण रस्ता बंद करणार. तोपर्यंत बंद करणार की आम्ही याच्यावर झोपणारच. कल्याण येथील स्मार्ट सिटी प्रकल्पात अडथळा ठरणारे स्कायवॉकचा 60% भाग तोडण्यात येत आहे. या प्रकल्पांतर्गत कल्याण स्टेशनचा कायापलट असल्याने यात अडथळा ठरणाऱ्या स्कायवॉकच्या 3 ठिकाणच्या क्रॉसिंगचा भाग काढण्यात येत आहे. सिटीस हा जो प्रकल्प आहे हा सर्व प्रवाशांच्या साठी सगळी व्यवस्था सुखकर व्हावी याच्यासाठी नियोजित केलेला आहे. हे जे 2 आता स्कायवॉक आपण तोडायला सुरू केलेले आहेत हे IIT ने सुद्धा धोकादायक म्हणून पूर्वी घोषित केले होते. हे वापरातले स्कायवॉक नाही आहेत आणि हे स्कायवॉक यासाठी तोडावं लागत आहेत कारण आपल्याला आता जे फ्लायओव्हर्स करायचे आहेत ट्रॅफिक मॅनेजमेंटसाठी सिटीजच्या अंतर्गत त्यासाठी ते तोडणे आवश्यक आहे. याच्यापुढे जे फ्लायवॉक स्कायवॉक येणार आहेत त्याला एस्केलेटर्स असणार आहेत,
पायऱ्या चढण्याची सुद्धा आवश्यकता पडणार नाही, असे मॉडर्न स्कायवॉक्स आणि एस्केलेटर्स त्याच्यामध्ये असणार आहेत. राज्य उत्पादन शुल्क कोल्हापूर विभागाच्या वतीने काल मोठी कारवाई करण्यात आली. गोवा बनावटीची दारू वाहतूक करणाऱ्या वाहनावर गडिंग्लज तालुक्यात कारवाई करण्यात आली असून तब्बल 20 लाखांहून अधिकचा दारू साठा वाहनासह ताब्यात घेतला आहे. काल 25/10/2021 रोजी आम्हाला गोपनीय बातमी मिळाली की भटकनेले तालुका गडिंग्लज गावच्या हद्दीतून भटकनेले ते जांभूळवाडीच्या रस्त्या दरम्यान गोवा राज्य बनावटीची वाहतूक होणार असं समजले. त्यानंतर आम्ही सदर ठिकाणी सापळा रचून गस्त घालत असताना एक आयशर टेम्पो आम्हाला आढळून आला. रात्रीच्या 12 दरम्यान एक आयशर टेम्पो आढळून आला. त्यामध्ये काही इसम गोवा राज्य बनावटीचे मध्य उतरत होते. त्यांना आमच्या छाप्याचे चावूर लागतात ते सदर ठिकाणून पळून गेलेले आहेत. आणि सदर ठिकाणी आम्हाला 329 बॉक्स गोवा राज्य बनावटीचे विविध मद्याचे मिळून आले असून त्याची किंमत 21,40,200 रुपये असून एक वाहनास 31,40,200 एवढ्या किमतीचा मुद्देमाल मिळून आला असून संशयित आरोपी फरार आहेत. त्यांचा पुढील तपास चालू असून त्यांना अटक करण्यात येईल. हां, सदर आयशर गाडीमध्ये त्याने वर हुडाच्या ह्याच्यामध्ये कंपार्टमेंट करून त्यांनी कप्पे बनवून त्यामध्ये मध्य ठेवले होते. करवीर निवासिनी श्री अंबाबाई आणि दख्खनचा राजा ज्योतिबा यांच्या दर्शनासाठी सक्ती करण्यात आलेल्या ई पास रद्द कराव्या या मागणीसाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीने कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. गेली 1.5 वर्ष कोरोनाच्या संक्रमणामुळे महाराष्ट्रातील सगळी मंदिरं बंद आहेत. कोरोनाचं संक्रमण कमी झाल्यानंतर सुद्धा लसीकरण मोठ्या प्रमाणावर वाढलं. यानंतर अनेक मॉल्स मद्यालय उघडली परंतु मंदिरं काय या महाराष्ट्र शासनानं उघडली नाहीत. यासाठी भारतीय जनता पार्टीला भक्तांना रस्त्यावर उतरायला लागला आणि 7 ऑक्टोबरला घटस्थापने दिवशी मंदिरं उघडण्यास या भारतीय जनता पार्टीच्या आंदोलनामुळे प्रशासनाला भाग पडलं. परंतु हे करत असताना त्यांनी ई पासची सक्ती केली. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारची कोणतीही सक्ती नाही. परंतु 3.5 पीठापैकी एक असलेल्या आई अंबाबाईच्या ठिकाणी आणि दख्खनचा राजा ज्योतिबाच्या ठिकाणी मात्र ई पासची सक्ती राबवण्यात आली. खरं तर मोठ्या प्रमाणात भाविक येत असल्यामुळं मोठ्या प्रमाणात आर्थिक उलाढाल होते. तिथला रिक्षा व्यावसायिक असेल, टपरीवाला असेल, धर्मशाळा असेल, अगदी गुजरी असेल, कोल्हापुरी चप्पल असेल, गुळ असेल, मोठ्या प्रमाणावर अर्थकारण या ठिकाणी होतं. या प्रशासनाला हे करायचं नाही. एका बाजूला पर्यटन सप्ताह राबवायचा आणि दुसऱ्या बाजूला खरं तर तोड दाबून भुक्क्याचा मार अशी परिस्थिती इथल्या फेरीवाल्यांनी व्यापाऱ्यांची झालेली आहे. कोणत्याही प्रकारचं पॅकेज त्यांनी या फेरीवाल्यांना दिलेलं नाही आणि म्हणूनच भारतीय जनता पार्टी अशी मागणी आहे की ताबडतोब ई पासची सक्ती रद्द करावी आणि येईल त्याला दर्शन या ठिकाणी दिलं जावं. अन्यथा भारतीय जनता पार्टी याच्यापेक्षा उग्र आंदोलन करेल असे आम्ही या ठिकाणी इशारा या ठिकाणी देतो. थकीत पगार, बोनस व गणवेशाच्या मागणीसाठी सांगली येथील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी जिल्हा परिषदेवर मोर्चा काढून निषेध व्यक्त केला. नमस्कार, मी कॉम्रेड ॲडव्होकेट राहुल जाधव. आज सांगली जिल्ह्यातील जवळजवळ 702 ग्रामपंचायतीचे जे सभासद आहेत त्या सभासदांनी आज जिल्हा परिषदेवर धडक मोर्चाचं नियोजन केलं. हा मोर्चा प्रशासनाला जाग आणण्यासाठी आम्ही काढलेला आहे. प्रशासनाच्या काही जे आमच्या अधिकार मागण्या आहेत त्या सातत्यानं आम्हाला डावललं जातं, त्याला दुजाभावाची वागणूक दिली जाते. ग्रामपंचायत कर्मचारी हा विकास कामांसाठी, गावच्या स्वच्छतेसाठी आणि कोणत्याही महत्त्वाच्या कार्यक्रमाला असणारा गावगाड्यातला महत्त्वाचा घटक आहे. पण ज्यावेळी त्याच्या आर्थिक लाभाची वेळ येते त्यावेळी मात्र त्याला जाणीवपूर्वक डावललं जातं. कोरोनाच्या साथीमध्ये ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी कोविड योद्धा म्हणून हिरिरीनं काम केलं, पण शासनानं त्यांना जो 1,000 रुपयाचा मानधन प्रोत्साहनपर भत्ता दिला होता तो भत्तासुद्धा जाणीवपूर्वक काही प्रशासकीय अधिकाऱ्यांनी न देता ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांची पिळवणूक केलेली आहे. त्यामुळं आज दिवाळीसारखे दसऱ्यासारखे सण दसरा होऊन गेला तरीसुद्धा ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांची झोळी रिकामीच आहे. त्यामुळं जवळजवळ 18 महिने त्यांना पगार नाही, शासनाचा हिस्सा येतो तोही वेळेत मिळत नाही. त्यामुळं ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी आज इथं आंदोलनाचा निर्णय घेतलेला आहे. दिवाळीचे बोनस मिळावा, त्याचबरोबर थकीत पगार मिळावा आणि कोरोना मानधन वेळेत नाही मिळालं तर आज जिल्हा परिषदे इथं बैठे आंदोलन आहे आणि जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत ग्रामपंचायत कर्मचारी इथे हलणार नाही असं या मोर्चाचं नियोजन आहे.
देवस्थान इनाम वर्ग 3 जमिनी ताब्यात घेऊन कसणाऱ्या शेतकऱ्यांच्या नावावर करा या प्रमुख मागणीसाठी अखिल भारतीय किसान सभेच्या वतीने जिल्हाधिकारी कचेरीवर मोर्चा काढण्यात आला. यावेळी कार्यकर्त्यांनी निदर्शने करून मागण्यांचे निवेदन जिल्हा प्रशासनाला दिले. देवस्थान इनाम वर्ग 3 जमिनी खालसा झाल्या पाहिजेत या प्रमुख मागणीसाठी गेल्या अनेक वर्षापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलन चालू आहे. परंतु या जमिनी खालसा करायच्या ऐवजी आज महाराष्ट्र सरकार या शेतकऱ्यांच्यावर अन्यायकारक अशा प्रकारचे परिपत्रक काढून त्या शेतकऱ्यांची नावं 7-12 कमी करण्याचं धोरण या सरकारचं आहे. म्हणून आज आम्ही जिल्हाधिकारी कचेरीसमोर निदर्शनं करून या सगळ्या शेतकऱ्यांची नावं 7-12 पत्रकावर राहिली पाहिजेत. त्याचबरोबर यांचे जे प्रश्न आहेत, यांना पीक कर्ज मिळत नाही ते पीक कर्ज मिळालं पाहिजे. त्याचबरोबर ज्या नोंदी वारस नोंदी होत नाही त्या वारस नोंदी घातल्या गेल्या पाहिजेत. त्याचबरोबर वक्फ महामंडळानं जे काही खाली अनधिकृतपणे पत्र पाठवून वक्फ सत्ता प्रकार अशा प्रकारची नोंद ज्या देवस्थान इनाम जमिनीवर च्या जमिनीवर घातलेली आहे त्या 7-12 पत्रकावर या नोंदी ताबडतोबीने रद्द झाल्या पाहिजेत आणि शेतकऱ्यांची नावं सर्व 7-12 आली पाहिजेत. या मागणीसाठी आज आम्ही जिल्हा अधिकारी कचेरी समोर निदर्शनं करणार आहोत. चोपडा तालुक्यातील बरहाणपूर अंकलेश्वर हायवे तसेच चोपडा शहरात येणाऱ्या सर्व रस्त्यांची खड्ड्यांमुळे दयनीय अवस्था झाली असून या रस्त्यांवर अवजड वाहनांसह लहान मोठे वाहनांची नेहमी ये जा सुरू असते. रस्त्यावरील खड्ड्यांमुळे वाहन चालक अक्षरशः त्रस्त झाले असून हे रस्ते अपघातांना आमंत्रण देत आहेत. रस्त्याची परिस्थिती अशी आहे असं वाटतं आम्हाला. रोडनी आहे खेड्यागाव चालतोय आम्ही असं वाटतं या रोडावर चालतो. खेड्याचे रस्ते तरी चांगले होऊन गेलेले आहे पण आपला धरणगाव जळगाव धुळा हायवे एक नंबरचा थर्ड क्लास रोड होऊन गेलेला आहे. तर आज महाराष्ट्र सुपरफास्ट मध्ये इतकंच. उद्या भेटूया नवीन सुपरफास्ट बातम्यांसह. बघत राहा वीकेबी न्यूज. नमस्कार.